नमस्कार. आपल्या ढवळेच व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुळ्याची झटपट होणारी भाजी. त्यासाठी हवा आहे आपल्याला, पहा मी मुळा घेतलेला आहे, हा चिरलेला आहे. तो आता आपल्याला स्वच्छ धुवून किसून घ्यायचा आहे. इथे कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची, जिरे, हळद आणि हरभऱ्याची डाळ आहे. पहा ही पाण्यात भिजायला टाकलेली आहे. अर्धा तास आपल्याला हे भिजवायचे आहे. आणि थोडंसं हिंग हवं आहे. आता हा मुळा मी पहा या किसणीने किसून घेणार आहे. मुळ्याचा पहा असा छान किस होतो. आता सर्व मुळे मी किसून घेणार आहे. आता हा किस करून झालेला आहे पहा मुळ्याचा. आता यामध्ये मी थोडंसं गरम पाणी आहे किंवा कोमट पाणी थोडं टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून जो वास आहे, उग्र वास, तो पूर्णपणे निघून जाईल. आणि यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकणार आहोत. याला 2 ते 3 मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आहे. नंतर आपण हे काढून घेणार आहोत. आता मिक्सरमध्ये मी हिरवी मिरची आहे ते टाकून घेणार आहे आणि लसूण याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. ही झाली पेस्ट तयार. तुम्ही हिरवी मिरची काप करूनही टाकू शकता. आता हा जो किस आहे तो आपल्याला पूर्णपणे पहा याचा पाणी पूर्ण असं काढून घ्यायचं आहे, कारण भाजी करताना त्याचा लगदा व्हायला नको. पूर्ण आपण हे काढून घेणार आहोत पाणी. आता हे झालं आपला पहा किस तयार. आता आपण फोडणी करूयात. कढईमध्ये पहा मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये मी आता जिरं टाकून घेणार आहे. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. हिरवी मिरची आणि लसूण याची आपण पेस्ट केली होती ती आता यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आता कोथिंबीर टाकून घेत आहे आणि त्याचप्रमाणे हरभऱ्याची डाळ आहे पहा ही छान भिजलेली आहे. त्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकून घेणार आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपण व्यवस्थित. यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. आता मुळ्याचा किस आहे तो आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता यात मी थोडंसं हिंग टाकत आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका. आणि आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता छान हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. चार 5 मिनिट आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे, कारण मुळ्याचा वास येऊ नये आणि ते पूर्ण शिजले जावं. आता यावर मी झाकण ठेवणार आहे. एक 4 ते 5 मिनिट आपल्याला ठेवून द्यायचं आहे. ही झाली आपली मुळ्याची भाजी तयार. आता मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. ही झाली पहा मुळ्याची भाजी तयार. त्यावर लिंबू पिळून तुम्ही चपाती किंवा भाकरी बरोबर खाऊ शकता. खूप टेस्टी लागते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.